नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण हरभरा पिकातील फुलोरा अवस्थेपासून तर काढणीच्या अवस्थेपर्यंत जे काही घाटे अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव जाणवतो आणि त्याच्याबद्दल आपण जे काही त्याचं नियंत्रण आहे, मशागतीय नियंत्रण असेल, जैविक नियंत्रण असेल आणि रासायनिक नियंत्रण असेल, या तिन्ही बाबींवर आजचा व्हिडिओ मी आपल्या सगळ्यांसाठी त्या ठिकाणी बनवतो आहे। याच्या मागचा उद्देश आपला एकच आहे की आपण दिवसेंदिवस घटतं कडधान्य पिकांचं क्षेत्र आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जर चांगलं हुकुमाचं आर्थिक पैसे देणारं आणि कमी कालावधीत पैसे देणारं पीक म्हणून जर आपण पाहिलं तर 90-95 दिवसांमध्ये चांगल्या पद्धतीचे पैसे देणारं पीक म्हणून आपण हरभरा पिकाकडं त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे। आणि या हरभरा पिकामध्ये दोनच समस्या मुख्य जाणवतात। त्याच्यामध्ये मर रोगाची पहिली समस्या आणि दुसरी समस्या त्या ठिकाणी घाटे अळीची समस्या। तर आज या घाटे अळी नियंत्रणामध्ये कोणत्या बाबींवर कशा पद्धतीने जायचं आहे याच्याबद्दल छोटासा व्हिडिओ मी आज बनवतो आहे आणि आपण सगळ्यांनी हा त्या ठिकाणी पाहावा ही एक विनंती आपल्या सगळ्यांना करतो की आपण जे काही आपलं हरभरा पीक आहे, हरभरा पिकामध्ये आपल्याला जे काही व्यवस्थापन करायचं आहे, व्यवस्थापन करत असताना आपण 3 पद्धतीचे नियंत्रण आपण घाटे अळीची करतो। ती घाटे अळीच्या आपण 4 अवस्था आपल्याला माहीत असल्या पाहिजे की अंडे, अळी, कोश, पतंग यामध्ये सर्वात महत्त्वाची आणि सर्वात जास्त प्रादुर्भाव करणारी आपली जर अवस्था पाहिली तर आपण ही अळीची अवस्था आहे। आणि या अळीच्या अवस्थेला जर कंट्रोल करायचं असेल तर आपल्याला पहिलं मशागतीय पद्धतीचं नियंत्रण आपल्याला करणं गरजेचं आहे। पहिलं मशागतीय पद्धतीचं नियंत्रण म्हणजे मला या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की हरभरा पिकावर हरभरा किंवा कापूस पिकावर हरभरा हे पीक त्या ठिकाणी आपण घेतलं गेलं नाही पाहिजे, ही एक महत्त्वाची काळजी आपल्याला घ्यायची आहे। दुसरं महत्त्वाचं आपल्याला हरभरा पिकामध्ये आपण जे काही हरभरा पेरला आहे याला 100% आपल्याला त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करून आपल्याला हरभराची पेरणी आपल्याला करणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे। बीज प्रक्रिया करत असताना त्या ठिकाणी ट्रायकोडर्मा व PSB आणि रायझोबियमची बीज प्रक्रिया आपण केली गेली पाहिजे। तिसरं महत्त्वाची गोष्ट की हरभरा पिकामध्ये आपल्याला जे काही त्या ठिकाणी फुलांचं कळ्यांचं आपल्याला संवर्धन करायचं आहे आणि ते वाचवायचे असतील तर आपल्याला पहिलं मशागतीय नियंत्रण पद्धतीमध्ये आपल्याला 100% फेरोमोन सापळ्याचा वापर आपल्याला करावा लागणार आहे। फेरोमोन सापळे हे तंत्रज्ञान अशा पद्धतीचं आहे की फेरोमोन सापळ्यामध्ये त्या ठिकाणी मादी पतंगाचा वास त्या ठिकाणी लावलेला असतो आणि त्या वासाकडे आकर्षित होऊन त्या ठिकाणी नर पतंग त्या ठिकाणी आकर्षित होतात आणि ते त्या सापळ्यामध्ये अडकतात। नर जर संपवले तर नर आणि मादी पतंगांचं मिलन होत नाही आणि परिणामी आपल्याला त्या ठिकाणी हरभरा पिकाला घाटे अळीपासून 100% वाचवण्यासाठी, अळीचा जन्म देण्यासाठी अंड्यांची आवश्यकता आहे, ती अंडी घातली जात नाही। म्हणून त्या ठिकाणी जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांनी एकरी कमीत कमी 5 फेरोमोन सापळे आपण लावले गेले पाहिजे। दुसरा उपाय आपण त्या ठिकाणी कंपल्सरी हा प्रकाश सापळा लावणं अपेक्षित आहे। डालडाचा किंवा एखादा तुपाचा डबा जो असतो तो लोखंडी डबा जर घेऊन आपण पुढच्या बाजूने एक बाजू फाडून मागच्या बाजूने जर त्याला बल्ब घातला, पिवळा आतून बाहेरून कलर दिला आणि रात्री संध्याकाळी 7 ते 9 जर आपण चालवलं तर त्याच्यामध्ये भरपूर काही जे काही पतंगवर्गीय किडी किंवा घाटे अळीचे जे पतंग आहे ते त्या ठिकाणी पिवळ्या प्रकाशाकडे आकर्षित होतात आणि त्याला चिटकून त्या ठिकाणी ते मारतात। अशा पद्धतीचा लाईट ट्रॅपसुद्धा आपल्याला हा घाटे अळीसाठी लावता येऊ शकतो। त्याच्यानंतर आपलं तिसरं महत्त्वाचं सूत्र याच्यातलं जर आपण पाहिलं तर आपल्याला कंपल्सरी निरीक्षण करता यायला पाहिजे। आपण हरभरा पिकामध्ये रनिंग मीटर पद्धतीने आपण निरीक्षण घेतो। आपण रनिंग मीटर पद्धतीने 1 बाय 1 मीटरचे आपल्याला 5 स्पॉट आपल्याला त्या ठिकाणी निवडायचे, 5 ठिकाणी निवडायचे आणि त्याच्यामध्ये जे काही 1 बाय 1 मीटरमध्ये जे 10 झाडं आहे किंवा 7 झाडं आहे त्यांची निरीक्षणं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी घ्यायचे। मग त्याच्यामध्ये अंडी आहे का, अळी आहे का, कोश आहे का, पतंग आहे का, त्याच्यामध्ये काही रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे का, ओल्याची स्थिती काय, तणांची स्थिती काय, हे सगळे निरीक्षण आपल्याला त्या ठिकाणी घेता येणं अपेक्षित याच्यामध्ये आहे। आणि मित्रांनो, मी या ठिकाणी आवर्जून आपल्या सगळ्यांना सांगतो की आपण जर नियंत्रण केलं नाही तर 40% उत्पादनाची घट ही नुसती घाटे अळीच्या माध्यमातून येऊ शकते। म्हणून आपल्याला या ठिकाणी याच्यामध्ये आपल्याला फुलकळी लागल्यानंतर फुलोऱ्यामध्ये पीक असताना आपण 5% निंबोळी अर्क आपण सर्वसाधारण आपण त्या ठिकाणी फवारला गेला पाहिजे किंवा जरी फवारला नसेल तर कमीत कमी आपल्या बेसलमध्ये आपण जर 25 किलो निंबोळी पावडर प्रति हेक्टरी जर वापरली तर त्याचेसुद्धा रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी चांगले मिळतात। कारण निंबोळी अर्कामध्ये निंबिसिडीन, निंबिन नावाचे जे घटक असतात ते कडवटपणा, त्या कडवट वासामुळे त्या ठिकाणी पतंग आकर्षित होत नाही आणि तो एक मोठा फायदा आपल्याला त्या ठिकाणी मिळतो। त्याच्यानंतर आपण सर्वसाधारण ही पहिली फवारणी आपल्याला फुलोरा अवस्थेमध्ये आपल्याला घ्यायची आहे। दुसरी फवारणी आपल्याला 15 ते 20 दिवसांनी दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे। आता दुसऱ्या आणि तिसऱ्या फवारणीमध्ये मला या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना आवर्जून सांगायचं आहे की आर्थिक नुकसान पातळी आपण आपल्या हरभरा पिकाची त्या ठिकाणी पाहिली गेली पाहिजे आणि आर्थिक नुकसान पातळीमध्ये सर्वसाधारण 1 बाय 1 मीटरमध्ये 3 पेक्षा जास्त आळ्या जर आपल्याला दिसल्या आणि अशा 5 स्पॉटवर आपल्याला जर दिसले तर आपण आपला जो काही प्लॉट आहे हरभरा पिकाचा तो आर्थिक नुकसान पातळीच्या बाहेर चालला असं समजायला हरकत नाही। आणि आर्थिक नुकसान पातळीच्या बाहेर जर जात असेल तर आपली तात्काळ आपली फवारणी होणं
आपल्याला त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि म्हणून आपल्याला रेग्युलर निरीक्षणं आपल्याला घ्यायची आहे. दुसऱ्या फवारणीमध्ये आपण क्लोरांटिनिलोप्रोल ज्याला आपण कोराजन नावाने ते मार्केटमध्ये आहे 100 मिली आपल्याला त्या ठिकाणी आपण प्रति याच्या प्रमाणे आपण त्या ठिकाणी वापरू शकतो किंवा आपण त्या ठिकाणी आपलं जे काही इमेमेक्टिन बेंझोएट आहे हे 200 ग्रॅम प्रति हेक्टरी प्रमाणे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी वापरता येऊ शकतं. अशा पद्धतीचं औषध आपल्याला दुसऱ्या फवारणीला आपल्याला वापरायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला जैविक जर वापरायचं असेल तर हिलिओकिल नावाने पहिलं प्राधान्य आपलं 500 मिली प्रति 500 लिटर पाण्यातून प्रति हेक्टरी हिलिओकिल जर आपण मारलं तर त्याचेसुद्धा चांगले रिझल्ट आपल्याला या ठिकाणी मिळतात. त्याचबरोबर आपण जैविकमध्ये बिवेरिया बॅसियाना जरी आपण 400 ग्रॅम प्रति एकर प्रमाणे जर घेतलं तर त्याचेसुद्धा चांगले रिझल्ट आपल्याला घाटे अळी नियंत्रणासाठी आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतात. फक्त मित्रांनो एकच मी आव्हान आपल्या सगळ्यांना करणार की 100% आपण सगळ्यांनी फेरोमोन सापळा लावून घ्या. फेरोमोन सापळ्याच्या वरती एक आडवी काठी बांधून त्या ठिकाणी जास्तीत जास्त मचाण तयार करा जेणेकरून आपल्याकडे शेतामध्ये आलेले पक्षी हे त्याच्यामध्ये बसतील आणि ते आळ्या वेचण्याचं काम करतील. म्हणून मचाण मोहिमेमध्ये सुद्धा जास्तीत जास्त हेक्टरी कमीत कमी 5 ते 10 मचाण आपण त्या ठिकाणी लावणं आपल्याला त्या ठिकाणी गरजेचं आहे. अशा पद्धतीच्या उपाययोजना ह्या आपल्याला करायच्या आहे आणि या शेवट फक्त मी एवढंच सांगन की पहिलं 100% आपल्याला फेरोमोन सापळ्याचा वापर करायचा आहे. 100% आपल्याला बीजी प्रक्रिया करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला फेरोमोन सापळ्याबरोबर मचाण मोहीम की एका आपण एक उभी आणि एक आडवी काठी अशा पद्धतीच्या प्रति एकरी कमीत कमी 5 मचाण अशा आपल्याला लावायचे. त्याच्यानंतर जैविकमध्ये नीमहार्क आपल्याला फवारायचं आहे. दशपर्णी आपण फवारू शकतो. बिवेरिया बॅसियाना आपण त्या ठिकाणी फवारू शकतो. यातला आपल्याला जास्तीत जास्त प्राधान्य आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं आहे. आणि तिसरं याच्यामध्ये शेवटचं मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की यामध्ये आपण जर वेळेवर जर आपण व्यवस्थापन जर केलं नाही तर आपण किती जरी चांगलं पीक आपण व्यवस्थापन केलं तरी ते घाटे अळीला त्या ठिकाणी घाटे अळीमुळे आपलं नुकसान होईल. म्हणून घाटे अळीच्या नियंत्रणासाठी अशा पद्धतीची उपाययोजना करा आणि आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी हरभरा पिकाला या ठिकाणी घाटे अळीपासून वाचवा असं एक आव्हान या निमित्ताने करतो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मर रोगाचं व्यवस्थापन हरभरा पिकाचं आपण निश्चित पाहणार आहोत. एवढंच आव्हान या ठिकाणी करतो. आणि मी काही आपले जर काही प्रश्न असेल तर निश्चित कमेंट बॉक्समध्ये पाठवा किंवा त्या ठिकाणी माझा नंबर पण मी चॅनलवर दिलेला आहे. त्या नंबरवर त्या ठिकाणी आपण कधीही कॉल करा. एवढंच एक आव्हान मी करतो. मी निलेश बिबे, कृषी सहाय्यक, तालुका कृषी विभाग, नेवासा. धन्यवाद.